एक लाईट बंद कर पहिला नंबर. अरे फुलांमध्ये लाईट पाहिजे होती. नाही चालतंय चालतंय. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. सर्वप्रथम सर्वांना जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजचा व्लॉग आहे आपला जन्माष्टमीचा. दरवर्षी असते घरी जन्माष्टमी सेलिब्रेशन. तर आज बघा मी डेकोरेशनपासून दाखवतो तुम्हाला. आज केवढा व्हिडिओ होता, 2 पार्टमध्ये करायचा का 1 पार्टमध्ये बघू आपण. पहिला पूर्ण बनवून घेऊ ब्लॉग आणि मग तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही बघा शेवटपर्यंत बघा. असं गेल्या वर्षीचा पण आहे ब्लॉग, तो पण मी इथे आय बटनवर क्लिक करून तुम्हाला दिसेल. तर तो पण बघा. तुम्हाला कसं वाटतं ते सांगा मला कमेंटमध्ये. हे आपले पाईप गेल्या वर्षीचेच होते, त्याचं आता आपण ह्याचंच डेकोरेशन करणार आहे. साधं सिंपल बघाल तुम्ही. तर दाखवतो. इकडे मंडळी आले, काका आलेत, मानव आलाय, तिकडे ताई पण आले. आता बाचा वरती आहे, आता खाली काही करून देणार नाही म्हणून वर ठेव, माळ्यावर ठेवलं. चला मग आता करूया. बघा तुम्ही. झालेलं आहे. अजून हे तुमच्याकडे टेबल असेल तर टेबल ठेवू शकता. हे आमच्याकडे नाही, आम्ही असं ॲडजस्टमेंट करतो. ॲडजस्टमेंट हां.
का विचार आपली काय हेल्प पाहिजे आई कुठे माझं वजन हे फुल आहेत आता हे आपण लावून घेऊ हे बघा लाइटिंग थोडं आपण झुंबर वगैरे लावलेलं आहे बघा तुम्हाला कसं वाटतं ते सांगा मला कमेंटमध्ये अजून चालू आहे दाखवतो तुम्हाला बघा तुम्ही
हां हां एक लाईट बंद कर पहिला नंबर हां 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 अरे फुलांमध्ये लाईट पाहिजे होती. नाही नाही दिसत चालतंय नाही मला. चालतंय लाव लाईट लाव हां लाईट बंद लाईट